वांगे भाजून होत आहे तोपर्यंत आपण कांद्याची पात स्वच्छ करून कापून घेऊया. कांद्याची पात बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची कांद्याची पात. वांगे छान भाजून झालेले आहेत, त्यांना आता ताटात काढून घ्या. थोडं गार झाल्यावर त्यांची साल काढायची. वांगी थंड होते तोपर्यंत आपण मिरच्या भाजून घेऊ आणि त्यांचा ठेचा करून घेऊ. या जास्त तिखट काही कमी तिखट अशा मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं. मिरच्या किती टाकायचे ते आपल्या आवडीनुसार टाकायचे. गॅस ऑफ करून आपण थोडा वेळ त्यांना झाकून ठेवू, म्हणजे त्या व्यवस्थित फुटल्या जातील. छान झाल्या आहेत मिरच्या. आता आपण त्यांना काढून घेऊ. मिरची, थोडंसं मीठ, लसूण, ठेचा करून घेऊ. अर्धा इंची अद्रकचा तुकडा तो पण ठेचून घ्यायचा. अशा पद्धतीने त्यांना साफ करून घ्यायचं, ते वरती काढून. अशा पद्धतीने साल काढून घ्यायची. हे जे निघाले ना वांग्याचा, ताजे आणि भरीताला छान. काही वांगे असे कोरडे निघतात, त्यांच्यामधून असा रस अजिबात निघत नाही. त्यांचं एवढं भरीत चांगलं लागत नाही. असं पाणी सुटलं म्हणजे हे वांगे चांगले आहेत. त्यांच्या अशा फोडी करून बघून घ्यायचे. एखाद्या वेळेस वांगी खराब असली तर तेवढा भाग आपल्याला काढून टाकता येतो.
घेऊया. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकून उतरवून घ्यायचं आणि गॅस बंद करणार. तर अशा पद्धतीने आपले स्वादिष्ट चविष्ट खमंग वांग्याची भरीत तयार झालेली आहे. आपण आता गॅस ऑफ करूया आणि सर्व करूया. असे खमंग भरीत तुम्ही पुरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता.